कशी क्रिस्पी शब्द येतच नवा हे क्रिस्पी अवरेकाळूची रेसिपी तुमकां जावका जाल्यार एंड ते पळोवयांची, इष्ट जाल्यार लायक घालयांची, कमेंट घालयांची आणि हे व्हिडिओ शेअर करायची। जीव ಅವರು ಸೊಲ್ಲೋನು तिंबतगानो आता जो भाईली सॉल पुरा काढला आता येदोची तळतात थोडं मीठ घालून मिठा उता केला त्यांचा प्लान ते मिठा होता एक चिमटी चाट मसाला घालता ते मिरसांगे पिठी घालता अवरेकाळू मसाला फ्राय रेडी जाला। तुमगेल घरकड अवरेकाळू असल्यार हे क्विक अँड इजी रेसिपी टेस्टी रेसिपी ट्राय करायची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू का।
प्लीज आमच्या चॅनलाक सपोर्ट करच्याक लाईक आणि कमेंट घालायची आणि ह्या टेस्टी रेसिपी तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीक शेअर करायची. तो सुपर थँक्स त्या क्लिक करून तुम्ही आमकां मॉनिटरीली सपोर्ट कोर येतं. थँक्यू.